Good evening, students. Good evening, students. अभ्यास झाला का? अरे बाळांनो, अभ्यास झाला का? Okay, चलो stationary waves. The most weighted lesson stationary waves. Stationary waves आपल्याला शिकायचं आहे. Stationary waves आपल्याला शिकायचं आहे. Okay. Stationary waves. We'll start from question bank. आपण क्वेश्चन बँक मधून सुरुवात करूया. We'll start from question bank. काल थर्मोडायनामिक्सचा तुम्ही अभ्यास केला असेल. थर्मोडायनामिक्सचा तुम्ही अभ्यास केला असेल. ओके. पहिलं एमसीक्यू आपले एमसीक्यू झाले होते. मी एमसीक्यू तुमचे घेतले होते. ठीक आहे. आपलं एमसीक्यू नंबर 2 झाला होता. क्वेश्चन बँक मध्ये पहिलं मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. स्टँडिंग वेव्ह इज प्रोड्यूस ऑन अ स्ट्रिंग फिक्स्ड ॲट वन एंड विथ द अदर एंड फ्री. स्टँडिंग वेव्ह इज प्रोड्यूस ऑन अ स्ट्रिंग फिक्स्ड ॲट वन एंड. एका एंडला फिक्स आहे आणि दुसऱ्या एंडला फ्री आहे. देन द लेंथ ऑफ द स्ट्रिंग विल बी व्हॉट विल बी द लेंथ ऑफ द स्ट्रिंग. द लेंथ ऑफ द स्ट्रिंग विल बी व्हॉट. आता बघा, जिकडं फिक्स्ड असतं त्या ठिकाणी काय तयार होतो? अँटी नोड. आणि ज्या ठिकाणी फ्री असतो त्या ठिकाणी काय तयार होतो? नोड. फ्री एंडला नोड आणि ज्या ठिकाणी क्लोज असतं तिथं अँटी नोड. सो इट इज द डिस्टन्स बिटवीन नोड अँड अँटी नोड. नोड आणि अँटी नोड मधलं डिस्टन्स काय असतं? λ/4. λ/4 असतं. मग λ/4चा ऑप्शन कोण आहे? सी. सो सी ऑप्शन इज करेक्ट. समजलं का? ऑप्शन सी इज करेक्ट फॉर फर्स्ट एमसीक्यू. फर्स्ट एमसीक्यू साठी ऑप्शन सी करेक्ट आहे. पटकन जरा झटपट जरा स्पीड घ्यायची आज. बघा, सेकंड एमसीक्यू. द इक्वेशन ऑफ सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह इज गिवन बाय. मागच्या वेळेस आपलं त्याचं उत्तर 200 का काहीतरी आलं होतं आणि त्याचं उत्तर 300 आहे. तर 300 कसं आलंय बघा. y equal to 5 cos of pi 200t minus x upon 150 ह्या पायला आत घेतलं. सो y equal to 5 cos बघा 200 pi t minus pi x by 150. ओके. आता याला कम्पेअर केलं कोणाबरोबर? y equal to a cos ओमेगा t minus 2 pi x upon लॅम्बडा याच्याबरोबर कम्पेअर केलं. y equal to a cos बरोबर कम्पेअर केलं. y equal to a cos बरोबर कम्पेअर केलं. तर ओमेगा किती आला बघा? 200 पाय. ओमेगा आला 200 पाय. हे वेगळंच गणित आहे. 2 पाय n इक्वल टू 200 पाय. या 2 ला गेला इथं 100 राहिले. पायला पाय गेला. सो n इक्वल टू 100 आला. हे वेगळं आहे. वेगळा आहे. बरोबर. मग आता लॅम्बडा किती आहे? लॅम्बडा इक्वल टू किती आला? 150. इथं 150 आहे. म्हणजे लॅम्बडा आला 150. लॅम्बडा किती आला? 150.
मग आपल्याला पाहिजे व्ही, सो व्ही इक्वल टू एन लॅमडा. एन 100 आहे, लॅमडा 150 आहे, मग इथं 150 आणि परत 3 शून्य. इथं 2 पाय, मग इथं 2 ने मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं बघा. इथं 2 ने मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं म्हणजे हे 150 च्या ऐवजी 300 झाले. मग लॅमडा 2, सो लॅमडा इक्वल टू 300 आला. मग इथं पण 300 आला, 300 आला, म्हणजे हे किती आलं 300 आणि परत हे डबल शून्य. मग हे सेंटीमीटरमध्ये येतं आहे म्हणून किती आलं 300 मीटर पर सेकंड. हे सेंटीमीटर पर सेकंड आलतो, सो 300 सेंटीमीटरच्या ऐवजी मीटर. अशा प्रकारे त्यांनी काढले. हे मला पटलेलं नाही आहे, पण आता आपल्याला करावं लागेल, पर्याय नाही. बघा MCQ नंबर 3. MCQ नंबर 3. A man standing unsymmetrical position between two mountains and fires a gun. आता 2 माउंटन आहेत, मग या ठिकाणी एक माउंटन आणि इथं एक माउंटन, 2 माउंटन आहेत. ए मॅन स्टँडिंग अनसिमेट्रिकल पोझिशन, मॅन अनसिमेट्रिकल पोझिशनला आहे. मग मी असं म्हटलं की तो एक्स एवढ्या डिस्टन्सवरती आहे, या ठिकाणी तो मॅन आहे, बरोबर. फायर्स ए गन. ही हिअर्स द फर्स्ट इको आफ्टर 1.5 सेकंड. आफ्टर 1.5 सेकंडनी तो पहिला इको हर्ड करतो. अँड द सेकंड आफ्टर 2.5 सेकंड. पहिला T1 जो आहे तो 1.5 सेकंड आहे, दुसरा T2 जो आहे तो 2.5 सेकंड आहे, बरोबर. इफ द स्पीड ऑफ द साऊंड, स्पीड किती दिलाय 340 मीटर पर सेकंड, 340 मीटर पर सेकंड. देन व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन द 2 माउंटन्स. 2 माउंटन मधलं डिस्टन्स काय आहे, बरोबर. आता x काय आहे, नियरेस्ट डिस्टन्स आहे. x बी द नियरेस्ट डिस्टन्स, x बी द नियरेस्ट डिस्टन्स. ओके. आता हे टोटल डिस्टन्स आपण d मानलं, हे टोटल डिस्टन्स d मानलं, हे टोटल डिस्टन्स d मानलं, हे टोटल डिस्टन्स d मानलं, टोटल डिस्टन्स d मानलं, बरोबर. हां, आता इको ऐकायला येतो म्हणजे साऊंड फेकला जातो परत रिटर्न येतो, म्हणजे डिस्टन्स डबल होणार. डिस्टन्स डबल होणार. व्हेलॉसिटी इक्वल टू काय सांगा, डिस्टन्स अपॉन टाइम. व्हेलॉसिटी इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम आहे. सो व्हेलॉसिटी इक्वल टू, आता पहिला इको आहे, मग जाताना x असणार, पर रिटर्न येताना x असणार, म्हणजे डिस्टन्स 2x आलं, 2x डिस्टन्स आलं, अपॉन पहिला टाइम T1. x इक्वल टू VT1 अपॉन 2. x इक्वल टू VT1 अपॉन 2. v किती आहे 340, T1 किती दिलाय 1.5 सेकंड, 1.5 सेकंड डिवायडेड बाय 2. इथं आले 1740, 1700, 170, 170 गुणिले 1.5, 170 गुणिले 1.5. मग 170 गुणिले 1.5 जर केलं तर किती आलं 255 मीटर, म्हणजे 255 मीटर एवढं आहे. तर डिस्टन्स बिटवीन द माउंटन्स काढायचं आहे आपल्याला. माउंटन मधलं डिस्टन्स काढायचं म्हणजे डी काढायचा आहे, डिस्टन्स डी काढायचा आहे. मग सेकंड इको जो आहे तो v इक्वल टू, बघा सेकंड इको v इक्वल टू 2 इंटू डी मायनस एक्स, 2 इंटू डी मायनस एक्स. हा उरलेला जो आहे तो d मायनस एक्स आहे, 2 इंटू डी मायनस एक्स अपॉन T2, बरोबर. मग याला इकडे गेला v इंटू T2 इक्वल टू 2d मायनस 2x, बरोबर. मग आता यातनं आपल्याला काय काढायचं आहे, डी काढायचं आहे ना, आपल्याला डी काढायचं आहे. मग v किती आलाय, v आहे 340, T2 किती आहे 2.5, 2 इंटू डिस्टन्स काढायचे मायनस 2 इंटू एक्स किती 255, बरोबर. मग 340 गुणिले इथं 5/2 झालं इक्वल टू 2d मायनस हे 255 अधिक 255, 200 200 400 झाले, 155 म्हणजे 110 झाले, इथं 510 आले, इथं दोन्ही भाग दिला, इथं 17, इथं 170 आले. 170 गुणिले 5 हे केलं तर डीचं उत्तर किती येतं 680 मीटर. लयच अवघड प्रॉब्लेम विचारलाय, ठीक आहे, 680 मीटर. नेक्स्ट, आज घाई आहे त्याच्यामुळं ज्याला कळलं नाही त्यांनी परत ऐकायचा, लेक्चर रिवाइज करून ऐकायचं. हे सेट ऑफ ट्युनिंग फोर्क्स आर अरेंज इन अ डिसेंडिंग ऑर्डर. बघा आता हे MCQ घेतल्यामुळे आपला एक प्रॉब्लेम क्लिअर होणार आहे, एक प्रॉब्लेम आपला क्लिअर होणार आहे, एका टाईपचा प्रॉब्लेम आपला क्लिअर होणार आहे.
A set of tuning forks is arranged in an ascending order of frequencies. प्रॉब्लेम बीट फ्रिक्वेन्सी वरती आहे. प्रॉब्लेम बीट फ्रिक्वेन्सी वरती आहे. बीट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? द डिफरन्स ऑफ फ्रिक्वेन्सीज. सो n1 मायनस n2. द डिफरन्स ऑफ फ्रिक्वेन्सीज म्हणजेच n1 मायनस n2. बीट फ्रिक्वेन्सी इज n1 मायनस n2. बीट फ्रिक्वेन्सी इज n1 मायनस n2. जरी बीट म्हटलं तरी ते काय येणार आहे? n1 मायनस n2. n1 मायनस n2. आता बघा काय क्वेश्चन आहे, तो क्वेश्चन आपण बघूया. व्हॉट इज द क्वेश्चन? A set of tuning forks is arranged in ascending order of frequencies. Each tuning fork gives 8 beats per second with the preceding one. A set of tuning forks आहेत. किती आहेत माहित नाहीत, परंतु ते बीट्स देतात. ते बीट्स देतात आणि बीट्स किती देतात? 8 beats per second. ते 8 beats देतात पर सेकंड विथ द प्रिसिडिंग वन. ही फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट ट्युनिंग फोर्क, पहिल्या ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी म्हणजे n1. ती n1 आपल्याला दिलेली आहे 120 हर्ट्ज. 120 हर्ट्ज. अँड द लास्ट फोर्क, आणि शेवटचा जो फोर्क आहे तो कितवा आहे ते आपल्याला माहित नाहीये. शेवटचा ट्युनिंग फोर्क कितवा आहे ते माहित नाहीये. त्याला n म्हटलं. त्याची फ्रिक्वेन्सी किती दिली? 200 हर्ट्ज. ओके. देन द नंबर ऑफ ट्युनिंग फोर्क्स अरेंज्ड विल बी. तर नंबर ऑफ ट्युनिंग फोर्क किती असा प्रश्न विचारलेला आहे. पहिल्यांदा आपण जो एमसीक्यू, पहिल्यांदा आपण काय करूया? एमसीक्यू सोडूया. एमसीक्यू सोडूया. मग एमसीक्यू साठी आपल्या TN चा फॉर्म्युला वापरतो. सो TN इक्वल टू A प्लस n मायनस 1 इंटू D. TN इक्वल टू A प्लस n मायनस 1 इंटू D. TN is the frequency of last tuning fork. TN is the frequency of last tuning fork. A म्हणजे frequency of first tuning fork. A म्हणजे frequency of first tuning fork. बरोबर. n म्हणजे number of tuning forks मायनस 1 इंटू D म्हणजे डिफरन्स म्हणजे बीट्स. मग याला काय मी म्हटलं? n म्हटलं. याला n1 म्हटलं. याला n1 मायनस इंटू नंबर ऑफ बीट्स म्हटलं. मग n किती आला? 200. n1 किती आला? 120. n मायनस 1 काढायचा आहे. बीट्स किती आहेत? 8. हे इकडे घ्या. 200 मायनस 120 इक्वल टू 8n मायनस 8. हे किती आले? 880 इक्वल टू 8n मायनस 8. हे किती आले? 88 इक्वल टू 8n. सो n इक्वल टू किती आला? 11. सो नंबर ऑफ ट्युनिंग फोर्क्स आर 11. नंबर ऑफ ट्युनिंग फोर्क्स आर 11. समजलं का मला सांगा? हा शॉर्टकट आहे. हा काय आहे? शॉर्टकट. हा शॉर्टकट आहे. समजलं? ओके, ठीक आहे. आता हे बिट्सला आपण उरकून टाकू. बघा, ह्या बिट्सला आपण उरकून टाकू. आता बिट्सला तुम्हाला आज 11 वाजले तरी चालतील, पण आम्ही आज स्टेशनरी वेव्ह संपवणार आहे. कारण की स्टेशनरी वेव्ह 6 मार्काला आहे. प्रचंड मोठा लेसन आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला त्याच्यावरती शंका विचारलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला हा उरकून टाकायचा आहे. ओके. आता हाच प्रॉब्लेम जर बोर्डला विचारला, आपण जरा बघूया क्वेश्चन बँकमध्ये अशा टाईपचा प्रॉब्लेम विचारलाय का. ओके, बघा 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे. 4 मार्क्सचा क्वेश्चन, 4 मार्क्सचा प्रॉब्लेम, 4 मार्क्सचा प्रॉब्लेम आहे. 4 मार्क्सचा प्रॉब्लेम. अजून मला तुम्हाला एक सांगायचं आहे. बघा, अजून मला तुम्हाला एक सांगायचं आहे, अतिशय महत्त्वाची सूचना. बघा, 2 मार्काचे 12 प्रश्न असतात. त्यापैकी आपल्याला 8 सोडवायचे असतात. 8 सोडवायचे, पण ह्या 12 मध्ये 6 न्यूमेरिकल्स आहेत आणि 6 थेअरी आहेत. बरोबर. म्हणजे त्यांनी काय केलंय, सगळ्यांना फायदा ठेवलाय. म्हणजे स्कॉलर असेल तर तो 6 न्यूमेरिकल सोडवेल, आणि जर एखाद्याला न्यूमेरिकल नसेल आवडत तर तो 6 थेअरी सोडवेल. बरोबर. आपल्याला आता जवळपास तुम्हाला माहिती आहे की 3 तास 30 मिनिटं आणि अजून 10 मिनिटं म्हणजे 3 तास 40 मिनिटाचा पेपर आहे तुमच्याकडे.
त्याच्यामुळे तुम्ही विथ ऑप्शन सॉल्व करण्याचा प्रयत्न करा, खूप लिहू नका. आणि हे 6 न्यूमेरिकलच्या 6 न्यूमेरिकल अटेम्प्ट करा. 3 मार्काच्या क्वेश्चनमध्ये पण 12 प्रश्न असतात, 6 न्यूमेरिकल असतात आणि 6 थेरी असतात. आणि 4 मार्काच्या क्वेश्चनमध्ये 5 प्रश्न असतात. इथे आपल्याला 8 सोडवायचे आहेत, इथे आपल्याला किती सोडवायचे आहेत, इथे आपल्याला 3 सोडवायचे आहेत, इथे आपल्याला 3 सोडवायचे आहेत. ह्या 5 मधले 2 न्यूमेरिकल असतात आणि 3 थेरी असतात, कळलं का. कधी कधी 2.5 न्यूमेरिकल असतं आणि 2.5 थेरी असतात, ते करतात बॅलन्स. तर लक्षात घ्या, हे तुम्हाला जमलं पाहिजे, हे जजमेंट तुम्हाला जमलंच पाहिजे. आणि 1 मार्काचे व 1 मार्काचे जे प्रश्न आहेत, 1 मार्काचे साधारणपणे 8 प्रश्न आहेत. 1 मार्काचे 8 प्रश्न आहेत ना, 1 मार्काचे 8 प्रश्न आहेत. तर 1 मार्काचे जे 8 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये 6 थेरी असतात आणि 2 न्यूमेरिकल असतात. 6 थेरी असतात, 2 न्यूमेरिकल असतात. ओके. तर आता मी उद्या काय करेल, मी तुम्हाला उद्या पेपर कसा सोडवायचा टाइम टेबल देईल, की पेपर चालू झाल्यानंतर काय करायचं. ओके. ऑब्व्हियसली आपण MCQ शेवटीच ठेवणार आहोत. ठीक आहे, चल. आता बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे बीट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, N1 - N2. 2 प्रकारचे फॉर्म्युले तुम्हाला माहीत पाहिजेत. एक V = N लॅम्बडा आणि बीट म्हणजे काय असतं तर N1 - N2 असतं. सो V = N लॅम्बडा आणि बीट्स काय असतात तर ते N1 - N2 असतात. बीट्स काय असतात तर ते N1 - N2 असतात. ओके. बीट्स म्हणजे N1 - N2. बघा, लास्ट क्वेश्चन बँक मधला 4 मार्क्स क्वेश्चन आहे. 4 मार्क्स क्वेश्चन. Waves produced by 2 vibrators in a medium wavelength 2 मीटर and 2.1 मीटर. म्हणजे पहिली वेवलेंथ दिली लॅम्बडा, त्याला लॅम्बडा 1 म्हणणार, तो आहे 2 मीटर. दुसरी वेवलेंथ असणार लॅम्बडा 2 आणि ती आहे 2.1 मीटर. बरोबर. मग याच्यामध्ये मोठा कोण आहे तर याच्यामध्ये लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1 आहे. लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1. लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1. याच्यामध्ये लॅम्बडा 2 मोठा आहे कोणापेक्षा, लॅम्बडा 1 पेक्षा. मग ज्याचा लॅम्बडा मोठा असतो त्याचा फ्रिक्वेन्सी कमी असते. सो N2 इज लेस दॅन N1. N2 इज लेस दॅन N1. मग आपल्याला काढायची बीट फ्रिक्वेन्सी. बरोबर. हे यांनी दिलं, इथपर्यंत आपण आलो. बरोबर. वेन साऊंडेड टुगेदर दे प्रोड्यूस 8 बीट्स पर सेकंड. आणि त्यांनी बीट्स दिलेत 8 बीट्स पर सेकंड. 8 बीट्स पर सेकंड असं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅल्क्युलेट मध्ये म्हणतात कॅल्क्युलेट वेव्ह व्हेलॉसिटी. मग V काढायचं आहे, कॅल्क्युलेट वेव्ह व्हेलॉसिटी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ ईच व्हायब्रेटर. आणि N1 आणि N2 पण काढायचं आहे. फाइंड द फ्रिक्वेन्सी ऑफ ईच व्हायब्रेटर. आता N1 आणि N2 पण विचारलाय, त्याच्यामुळेच हा जो प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम डायरेक्ट किती मार्काचा झाला आहे तर 4 मार्काचा प्रॉब्लेम झालेला आहे. लक्षात ठेवायचं, ज्याचा लॅम्बडा मोठा असतो त्याचा N छोटा असतो, बिकॉज V = N लॅम्बडा. सो N लॅम्बडा = कॉन्स्टंट, म्हणजे N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू लॅम्बडा. N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू लॅम्बडा. ओके. बघा, आता मी सोडवायला सुरुवात करतोय. बघा, मग काय असतं V = N लॅम्बडा. V = काय असतं N लॅम्बडा. आपल्याला बीट्स दिलेत, मग बीट्स = काय, बीट्स = काय असतं N1 - N2. आता मोठा कोण आहे, N1 मोठा आहे, मग N1 घ्यायचा, N1 - N2. आता N म्हणजे काय असतं, N असतं N = V / लॅम्बडा. म्हणजे काय आलं बघा, V/λ1 - V/λ2. V कॉमन घेतला, 1/λ1 - 1/λ2. मग V दिलाय का नाही, पण बीट्स दिलेत 8. V × 1/λ1, सो 1/2 मीटर - 1/2.1 मीटर. सो 8 = V × 2.1 - 2, सो 2 × 2.1. ओके. मग याला 8 × 2 × 2.1 डिवायडेड बाय
इक्वल टू व्ही, हे 2.1 मायनस 2 म्हणजे किती आलं 0.1. सो दिस इज 0.1. सो व्ही इक्वल टू 0.1 2.1 अपॉन 0.1 काय आला 21. हे दोघं एकमेकांना खातील 21 आले. सो 16 इंटू 21. सो व्ही इक्वल टू 16 1 16 चले 1 16 2 32 32 आणि 1 33 336 काय आलं मीटर पर सेकंड. सो व्ही इक्वल टू 336 मीटर पर सेकंड. व्ही इक्वल टू 336 मीटर पर सेकंड. ओके, तर ही आली वेलॉसिटी. आता n1 काढला. n1 इक्वल टू काय आलं v बाय लॅम्बडा 1. n1 इक्वल टू v बाय लॅम्बडा 1 336 अपॉन लॅम्बडा 1. लॅम्बडा 1 किती आहे 2 मीटर. म्हणजे किती होणार बघा, म्हणजे किती होणार 168 हर्ट्ज. आणि n2 इक्वल टू काय येणार v बाय लॅम्बडा 2. सो 336 अपॉन 2.1. आता 168 पेक्षा कमीच येणार. किती आलं 160 हर्ट्ज. प्रॉब्लेम समजला का? प्रॉब्लेम समजला का बोला. ए बाळांनो, प्रॉब्लेम समजला का बोला, पटकन बोला. टेक्स्टबुक काढा पटकन. ओके, पेज नंबर 157. पेज नंबर 157. टेक्स्टबुक पेज नंबर 157. काय म्हटलंय बघा. ए सेट ऑफ 8 tuning forks. A set of 8 tuning forks are arranged. A set of 8 tuning forks are arranged. A set of 8 tuning forks is arranged in a series of increasing order of frequencies. So number of tuning forks, number of tuning fork, number of tuning fork, number of tuning fork equal to 8. Number of tuning fork 8 झाले. So n equal to 8. n equal to 8. 8 tuning forks are arranged in a series of increasing order. Increasing order मध्ये आहे. म्हणजे n1 ची फ्रिक्वेन्सी सगळ्यात कमी असणार, मग n2 असणार, मग n3 असणार, मग n4 असणार, मग n5 असणार, मग n6 असणार, मग n7 असणार, मग n8 असणार. बरोबर. इन्क्रीजिंग ऑर्डर म्हटले. काय म्हटलंय इन्क्रीजिंग ऑर्डर. इन्क्रीजिंग ऑर्डर, इन्क्रीजिंग ऑर्डर आहे. त्यालाच आपण असेंडिंग ऑर्डर पण म्हणतो. Each fork gives 4 beats per second with the next one, and the frequency of the last fork is twice the first. Frequency of last म्हणजे कोण n8 is twice the frequency of first. हे पण आपल्याला दिलंय. And each fork gives 4 beats with the preceding one. आणि प्रत्येक फोर्क हा 4 बीट्स देतो पुढच्या बरोबर. 4 बीट्स देतो, 4 बीट्स देतो. मग बीट दिलेत 4. आता बीट म्हणजे काय असतं डिफरन्स ऑफ फ्रिक्वेन्सी. मग ह्या दोघांमधला डिफरन्स बघा n2 मायनस n1 किती आला 4. मग याच्यावरनं मी n2 काढणार. n2 किती आला 4 प्लस n1. n2 किती आला 4 प्लस n1. हे पहिलं इक्वेशन झालं. आता परत n2 आणि n3 यांच्यामधलं रिलेशन. n2 आणि n3 यांच्यामधलं रिलेशन. n3 मायनस n2 किती आला 4. सो n3 इक्वल टू 4 प्लस n2. सो n3 इक्वल टू 4 प्लस n2. n2 म्हणजे काय 4 प्लस n1. सो n3 इक्वल टू 4 प्लस 4 8 प्लस n1. 8 प्लस n1 बरोबर. n1. आता तुम्ही जर नीट पाहिलं तर कसं झालं n3 इक्वल टू n1 प्लस 8. आता इथे n2 इक्वल टू काय आलं n1 प्लस 4. सो n2 इक्वल टू काय आला n1 प्लस 4 इंटू 1 बरोबर. म्हणजे n2 इक्वल टू काय आला n1 प्लस 4 इंटू 2 मायनस 1. मला हे कसं मांडायचं होतं तर इथं 2 आहे, इथं 1 आहे, मग इथं 2 -1 आहे. मग तसाच मला n3 मांडता येतो. मग n3 काय आला बघा
हा n1 तर राहिला, इथे पण n1 आहे, इथं पण n1 आहे. हा 8 म्हणजे काय तर 4 इंटू 2 आहे. मग यातला n3 काय आहे बघा, n1 प्लस 4 इंटू 2 म्हणजे काय आहे तर 3 मायनस 1 आहे. तो 3 मायनस 1 आहे. मग बघा इथं बॉटमला कोण आहे 3, इथं बॉटमला कोण आहे 1, म्हणून इथं 3 मायनस 1 आलाय. ह्या पद्धतीने आपण लिहिलं. बरोबर. मग अशाच पद्धतीने मला n8 लिहिता येईल. मग बघा सिमिलरली वी कॅन राईट आपण लिहू शकतो कसा तर n8 हा n1 प्लस 4 इंटू नंबर ऑफ बिट्स आहेत इंटू 8 मायनस 1 होणार. मग n8 काय आहे 2 टाइम्स n1 इक्वल टू n1 प्लस 4 इंटू 7. n1 ला इकडे घ्या 2 n1 मायनस n1 7 चौक 28. मग n1 इक्वल टू किती आलं 28 हर्ट्ज. n1 आला 28 हर्ट्ज. त्यांनी विचारले व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट अँड लास्ट फोर्क. लास्ट फोर्क म्हणजे n8 आहे तो 2 टाइम्स n1 आहे. सो 2 इंटू 28 म्हणजे किती आला 56 हर्ट्ज. सो n8 इक्वल टू 56 हर्ट्ज. समजलं का? प्रॉब्लेम समजला का सांगा. प्रॉब्लेम समजला का सांगा. त्या टॉईसला अजून एक शब्द आहे ऑक्टेव. त्या टॉईसला अजून एक शब्द आहे ऑक्टेव. ऑक्टेव म्हणजे पण डबल. ऑक्टेव म्हणजे पण डबल. ओके. आता पेज नंबर 153 वर या. पेज नंबर 153. पेज नंबर 153. पेज नंबर 153. पेज नंबर 153. बघा पेज नंबर 153. एक्झाम्पल 6.12. Example 6.12. Two sound waves having wavelengths 81 centimeter and 82.5 centimeter produces 8 beats per second. Calculate the speed of sound in air. बघा परत फ्रिक्वेन्सी दिली. पहिली फ्रिक्वेन्सी n1 इक्वल टू किती आहे n1 इक्वल टू किती आहे 81 सेंटीमीटर. n2 किती आहे ओ सॉरी वेवलेंथ आहे. दीज आर द वेवलेंथ्स. मग पहिली वेवलेंथ आहे लॅम्बडा 1 इक्वल टू 81 सेंटीमीटर. लॅम्बडा 1 इज 81 सेंटीमीटर. लॅम्बडा 2 इक्वल टू काय दिलंय 82.5 सेंटीमीटर. लॅम्बडा 2 82.5 सेंटीमीटर आहे. कोणता मोठा आहे तर लॅम्बडा 2 मोठा आहे. सो लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1. लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1. मग लॅम्बडा 2 मोठा आहे. कोण मोठा आहे लॅम्बडा 2. सो लॅम्बडा 2 इज ग्रेटर दॅन लॅम्बडा 1. याचा अर्थ n2 हा छोटा आहे कोणापेक्षा n1 पेक्षा. मग बीट्स काय आले बघा बीट्स आले n1 मायनस n2. बीट्स आले n1 मायनस n2. मग 8 इक्वल टू काय आलं n1 मायनस n2. बरोबर. आता आपण सोडूया बीट्स. बघा बीट्स इक्वल टू काय आलं n1 मायनस n2. बीट्स किती 8. सो v बाय लॅम्बडा 1 मायनस v बाय लॅम्बडा 2. सो 8 इक्वल टू v इंटू 1 अपॉन लॅम्बडा 1 मायनस 1 अपॉन लॅम्बडा 2. सो 8 इक्वल टू v इंटू लॅम्बडा 1 म्हणजे 1 अपॉन 81 मायनस 1 अपॉन 82.5. परंतु एक मनात लक्षात ठेवा ते सेंटीमीटरमध्ये आहे. सो 8 इक्वल टू क्रॉस मल्टिप्लिकेशन करा 82.5 मायनस 81. एकच फॉर्म्युला आहे. बीट्स म्हणजे काय n1 मायनस n2 आणि n म्हणजे काय v बाय लॅम्बडा बिकॉज v इक्वल टू n लॅम्बडा. मी तुम्हाला प्रॉब्लेम्स घेण्याच्या अगोदर सांगितलं की दोनच फॉर्म्युले तुम्हाला आले पाहिजेत. एक बीट्स म्हणजे n1 मायनस n2 आणि दुसरं n म्हणजे v बाय लॅम्बडा किंवा v इक्वल टू n लॅम्बडा. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन केलंय मी आता इथे इंटू 81 इंटू 82.5. बरोबर.
आता 82.5 मायनस 81 म्हणजे 1.5. सो 8 इक्वल टू व्ही इंटू इथं 1.5 आला, इथं 81 इंटू 82.5 आला. याला इकडे घ्या. सो व्ही इक्वल टू 8 इंटू 81 इंटू 82.5 डिवायडेड बाय 1.5. आता 1.5 3/2 असतो. हा 1.5 3/2 असतो म्हणजे खाली 3 वरती 2. सो 8 इंटू 81 इंटू 82.5 इंटू 82.5 3/2 चा वरती 2 आला. ह्या 3 ने 81 ला भाग दिला ते 27 आले म्हणजे खाली काहीच नाही राहिलं. सो व्ही इक्वल टू 8 2 16 आले. 16 गुणिले 27 गुणिले 82.5. सो व्ही इक्वल टू ह्याचं जे आन्सर येईल दॅट विल बी इन सेंटीमीटर पर सेकंड. ते आन्सर सेंटीमीटर पर सेकंड मध्ये असेल. सो व्ही इक्वल टू दॅट विल बी इन सेंटीमीटर पर सेकंड. सो इन मीटर पर सेकंड इट इज 356.4 मीटर पर सेकंड. लॉग टेबल वापरायचा आहे. लॉग टेबल वापरायचा आहे. ओके, प्रॉब्लेम समजला. एकच स्टाईल आहे प्रॉब्लेमची. n1 मायनस n2 बिट्स आर n1 मायनस n2 आणि त्यातला n असतो v बाय लॅमडा. n असतो v बाय लॅमडा. चला आपण लगेच त्याच्या खालचं एक्झाम्पल उरकून घेऊया म्हणजे बिट्सचा सेक्शनच आपला होऊन जाईल. आपण लगेच डेरिव्हेशन पण घेऊन टाकू. बघा एक्झाम्पल 6.13. एक्झाम्पल 6.13. Example 6.13. Two tuning forks having frequencies. दोन ट्युनिंग फोर्क आहेत आणि त्यांच्या फ्रिक्वेन्सीज आहेत. म्हणजे n1 इक्वल टू किती आलं 320 हर्ट्ज. n2 इक्वल टू किती आला 340 हर्ट्ज. सो n1 is 320 hertz, n2 is 340 hertz are sounded together to produce sound waves. The velocity of sound in air is 326.4 मीटर पर सेकंड. फाइंड द डिफरन्स इन वेवलेन्स. मग तुम्हाला विचारलंय लॅमडा मायनस लॅमडा. आता मला ठरवावं लागेल मोठा कोण आहे, मला अजून माहित नाहीये. मग इथे बघा इथे काय आहे, व्हॉट इज हियर n2 इज ग्रेटर दॅन n1. n2 इज ग्रेटर दॅन n1. सो लॅमडा 2 इज लेस दॅन लॅमडा 1. लॅमडा 2 इज लेस दॅन लॅमडा 1. बरोबर ना. n2 मोठा आहे याच्यात लॅमडा 1 मोठा येणार. सो लॅमडा 1 मायनस लॅमडा 2. लॅमडा 1 मायनस लॅमडा 2 विचारलेला आहे. लॅमडा व्ही इक्वल टू एन लॅमडा. लॅमडा म्हणजे व्ही बाय एन. सो व्ही अपॉन n1 मायनस व्ही अपॉन n2. व्ही कॉमन घेतला. सो 1 अपॉन n1 मायनस 1 अपॉन n2. व्ही किती सांगा 326.4. 1 अपॉन n1 म्हणजे 320 मायनस 1 अपॉन 340. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 326.4 340 मायनस 320 अपॉन 320 इंटू 340. ओके, सो 326.4 इंटू दिस इज 20 अपॉन 320 इंटू 340. या झिरोला हा झिरो गेला. बरोबर. ह्या दोन्ही भाग दिला तिथं 16 आले म्हणजे किती आलं 326.4 upon 16 into 340. Now do this calculation and find the answer. So answer is 0.06 meter. मी लॅमडा 1 मायनस लॅमडा 2 का घेतला ते कळलं का? मी लॅमडा 1 मायनस लॅमडा 2 का घेतला कारण की n2 मोठा आहे. सॉरी n1 मोठा आहे. n1 मोठा आहे. सॉरी n1 छोटा आहे. ओके चलो आता हे आपलं झालं. बिट्सचे तीन गणितं होती आणि याच्यामध्ये एक होतं क्वेश्चन बँक मध्ये ते पण घेतलं. क्वेश्चन बँक मधलं एक सॉल्व 2 अनसॉल्व 1 संपलं. बीट फ्रिक्वेन्सी डेरिव्हेशन विचारणार म्हणजे विचारणार. 4 मार्काला बघा बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन आहे. पण असं असतं जर बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन आलं तर न्यूमेरिकल येत नाही आणि जर न्यूमेरिकल आला तर थेरी येत नाही. ओके चला आपण बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन घेऊया.
बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन घेऊया. अजून कुठं बीट फ्रिक्वेन्सी आहे का त्याचा मी विचार करत होतो. ओके, क्वेश्चन बँक मधला 6वा प्रश्न 3 मार्काचा प्रश्न बघा. क्वेश्चन बँक 3 मार्क्स क्वेश्चन. क्वेश्चन बँक 3 मार्क्स क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 6. बघा याच्यामध्ये काय आहे तर टी इक्वल टू एन इक्वल टू असते एन इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. एन इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. एन इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. बरोबर. जर टी कॉन्स्टंट असेल, टी आणि एम कॉन्स्टंट असेल, टी आणि एम कॉन्स्टंट असेल तर एन काय इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एल. सो एन एल इक्वल टू कॉन्स्टंट. सो एन एल इक्वल टू कॉन्स्टंट. सो एन एल इक्वल टू कॉन्स्टंट. सो N1 L1 इक्वल टू N2 L2. बरोबर, हे आपल्याला माहिती आहे. आता आपण प्रॉब्लेम सोडूया. क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 एन एल इक्वल टू कॉन्स्टंट. आता हे तुम्हाला प्रॅक्टिकल झाल्यामुळे सारखं माहिती आहे, कारण की एन आणि 1/L चा ग्राफ आहे. एन अपॉन 1/L चा ग्राफ आहे. हा काय असतो? स्ट्रेट लाईन असतो. हा काय असतो? स्ट्रेट लाईन. एन आणि 1/L चा. बघा क्वेश्चन काय. सो व्हॉट इज द क्वेश्चन. बेसिकली आपला क्वेश्चनच घ्यायचा आहे. ए स्ट्रेच्ड सोनोमीटर वायर इज इन युनिजन विथ अ ट्युनिंग फोर्क. म्हणजे सोनोमीटरची वायर आणि ट्युनिंग फोर्क हे दोघं युनिजन मध्ये आहेत. सोनोमीटरची वायर आणि ट्युनिंग फोर्क जर युनिजन मध्ये नसेल तर पेपर रायडर खाली पडत नाही. हे सोनोमीटर बॉक्सच्या प्रॅक्टिकल मध्ये आपण केलंय. बरोबर. वेन द लेंथ इज इन्क्रीज बाय 4%. लेंथ इज इन्क्रीज बाय 4%. लेंथ वाढली आहे. सो L2 इक्वल टू 4% लेंथ वाढली. 4% लेंथ वाढली म्हणजे 104 झाली. मग 104 भागिले 100. बघा द लेंथ इज इन्क्रीज बाय 4%. सो लेंथ बिकम्स 104%. 104% म्हणजे 1.04. 1.04 ऑफ L1. 1.04 ऑफ L1. So 1.04 of L1. So L2 equal to 1.04 of L1. Number of bits heard per second is 6. Number of bits. आता मोठा कोण आहे? L2 मोठा आहे. L2 is greater than L1. L2 is greater than L1. So L2 is greater than L1. L2 is greater than L1. L2 हा मोठा आहे कोणापेक्षा? L1 पेक्षा. सो L2 इज ग्रेटर दॅन L1. L2 मोठा आहे कारण L2 इन्क्रीज लेंथ वाढलेली आहे. मग याचा अर्थ याचा N2 इज लेस दॅन N1 म्हणजे N1 मोठा आहे. बरोबर. हे लॉजिक तुम्हाला समजलं पाहिजे कारण N हा L शी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू L. N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू L. इथपर्यंत आपण आलो. वेन द लेंथ इज इन्क्रीज बाय 4% म्हणजे L2 घेतला 1.04 ऑफ L1. बरोबर. N2 is less than N1 and number of bits किती दिलेत? बिट्स किती दिलेत? 6. म्हणजे काय आहे? बिट्स मोठा कोण आहे? N1. सो N1 minus N2 equal to 6. N1 minus N2 equal to 6. बरोबर. N1 minus N2 equal to 6. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे काय? N1 L1 equal to N2 L2. बरोबर. म्हणजे यातनं N1 काय येणार? 6 प्लस N2. हे एक इक्वेशन नंबर 2 आणि हे एक इक्वेशन नंबर 1. N1 हा काय आहे बघा? 6 प्लस N2 आहे प्लस L1 हा L1च आहे. N2 कोण आहे? N2 इज N2. हु इज L2? इट इज 1.04 ऑफ L1. मग L1 ला L1 कॅन्सल. 6 प्लस N2
इक्वल टू 1.04 ऑफ N2. याला इकडे घ्या. 6 इक्वल टू 1.04 N2 मायनस N2. सो 6 इक्वल टू 0.04 ऑफ N2. सो N2 इक्वल टू 6 अपॉन 0.04. सो N2 इक्वल टू 6 इंटू 100 अपॉन 4. मग इथं 3 आले, इथं 2 आले, इथं 50 आले, 5 त्रिक 15 म्हणजे 150 हर्ट्ज झालं. सो N2 इज 156 हर्ट्ज. N2 इज 150 हर्ट्ज. मग N2 150 हर्ट्ज झाला. जरा नीट लिहितो. बघा. सो N2 इक्वल टू 6 अपॉन 0.04. मी 100 ने गुणलं वरती आणि खाली. सो 0.04 इंटू 100. ओके, म्हणजे हे किती आलं सांगा. 600 अपॉन 4 म्हणजे 150 आलं N2. सो N2 इक्वल टू 150 हर्ट्ज. त्यांनी काय विचारलं होतं. फाइंड द फ्रिक्वेन्सी ऑफ द फोर्क. वेअर आय वेंट रॉंग. Where I went wrong. इनिशियल फ्रिक्वेन्सी विचारली ना. मग फ्रिक्वेन्सी, मग इनिशियल फ्रिक्वेन्सी काढून आपण. बरोबर आहे आपलं. मग इनिशियल फ्रिक्वेन्सी N1 इक्वल टू काय येणार. N2 प्लस 6. मग N2 150 प्लस 6. सो 156 हर्ट्ज इनिशियल फ्रिक्वेन्सी. प्रॉब्लेम बरोबर होता. प्रॉब्लेम समजला का. प्रॉब्लेम समजला का. ए बाळांनो, प्रॉब्लेम समजला का. पुस्तकातला MCQ नंबर 2. पुस्तकातला MCQ नंबर 2. टेक्स्टबुक मधला MCQ नंबर 2 बघा. MCQ नंबर 2. If two open organ pipes of length 50 cm and 51 cm are sounded together, produces 7 beats per second. What is the speed of sound? If two organ pipes of length 50 cm and 51 cm. दोन ऑर्गन पाईप आहेत. दोन ऑर्गन पाईप आहेत. एकाची लेंथ ही 50 सेंटीमीटर आहे. एकाची जी लेंथ आहे ती 50 सेंटीमीटर आहे आणि दुसऱ्याची 51 सेंटीमीटर आहे. ओके. They produce 7 beats per second. Two open organ pipes of length 50 cm and 51 cm. Produce 7 beats per second. म्हणजे आपल्याला बीट फ्रिक्वेन्सी दिली 7 beats per second.
आता ओपन ऑर्गन पाईप आहे, म्हणजे हा एक पाईप आहे आणि हा एक दुसरा पाईप आहे, दोन ओपन ऑर्गन पाईप आहे. याची लेंथ 50 सेंटीमीटर आहे आणि याची लेंथ 51 सेंटीमीटर आहे. मग हा L1 50 सेंटीमीटर आहे आणि हा L2 जो आहे तो 51 सेंटीमीटर आहे, बरोबर. आणि त्यांनी बिट्स केले 7 बिट्स. आता बघा L2 मोठा आहे, L2 इज ग्रेटर दॅन L1, L2 इज ग्रेटर दॅन L1. अरे यार NL इक्वल टू कॉन्स्टंट है. आता ओपन ऑर्गन पाईप, ओपन पाईप जो असतो त्याच्यामध्ये ऑड नसतात, ऑल असतात. क्लोज्ड ऑर्गन पाईप जो असतो त्याच्यामध्ये ऑड असतात, हे शिकवलंय मी तुम्हाला. मग याचा एन काय असतो, V/2L असतो आणि याचा एन काय असतो, V/4L. हे ऑड आहे, हे क्लोज्ड आहे, क्लोज्ड मध्ये D आहे, ऑड मध्ये D आहे आणि इथं 4 आहे. हे क्लिअर आहे आपल्याला, बरोबर. हे एकदम क्लिअर आहे आपल्याला, क्रिस्टल क्लिअर आहे. मग ओपन ऑर्गन पाईपमध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी असते N इक्वल टू V/2L, N इक्वल टू V/2L, बरोबर. N इक्वल टू V/2L म्हणजे N हा परत एकदा L शी कसा आहे, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. मग L2 जो आहे तो 51 सेंटीमीटर आहे आणि L1 जो आहे तो 50 सेंटीमीटर आहे. म्हणजे L2 इज ग्रेटर दॅन L1. याचा अर्थ असा होतो N2 इज लेस दॅन N1 मोठा आहे, बरोबर. मग बीट्स काय येणार बघा, N1 मायनस N2 येणार आणि यातला N म्हणजे काय असणार आहे, ओपन ऑर्गन पाईप आहे म्हणजे V अपॉन येणार. सो V/2L1 मायनस V/2L2 बिकॉज ऑफ ओपन ऑर्गन पाईप. सो बीट्स किती दिलेत, 7 दिलेत, 7 बीट्स. सो V/2 कॉमन घेतला, 1/L1 मायनस 1/L2. लक्षात ठेवायचं ते सेंटीमीटरमध्ये आहे. सो 7 दुने 14 इकडे होऊन गेले. सो V इंटू 1/L1 म्हणजे 1/50 सेंटीमीटर मायनस 1/51 आहे ना, 51 सेंटीमीटर आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. सो 14 इक्वल टू V इंटू 51 मायनस 50 अपॉन 50 इंटू 51, बरोबर. हे लक्षात ठेवा, हे सेंटीमीटरमध्ये आहे. सो 14 इंटू 50 इंटू 51 डिवायडेड बाय इथं 51 मध्ये गेला 1 इक्वल टू V. सो V इक्वल टू 14×5 = 700 इंटू 51, 7 × 7 7 × 35 357. सो ऑप्शन डी ऑप्शन आला. प्रॉब्लेम समजला का, प्रॉब्लेम समजला का. प्रॉब्लेम समजला का. परीक्षा आहे, जरा सिरियसली घ्या, वर्षभरासारखं नका करू. आता ह्या सगळ्यातनं आपल्याला काय कळलं बघा, ह्या सगळ्यातनं आपल्याला काय कळलं, बीट्स जर मी N1 मायनस N2 घेतले, बीट्स जर मी N1 मायनस N2 घेतले, ओपन ऑर्गन पाईपसाठी बीट्स काय येणार, N1 म्हणजे V/2L1 मायनस V/ इथं L2 येणार, कारण N1 घेतलाय ना, V/2L1च येणार रे बाबा, V/2L1 मायनस V/2L2 म्हणजे बीट्स काय येणार बघा, हा बीट्सचा फॉर्म्युला आहे. बीट्स काय येणार, इज इक्वल टू V/2 1/L1 मायनस 1/L2. हा ओपन ऑर्गन पाईप झाला. आता हा जर मी क्लोज्ड घेतला, क्लोज्ड ऑर्गन पाईप, तर बीट्स काय येणार बघा,
व्ही अपॉन 4 येणार 1 अपॉन L1 मायनस 1 अपॉन L2. फक्त तुम्हाला ते पाहून घ्यायचं की L1 घ्यायचं का L2 घ्यायचं हे फ्रिक्वेन्सी ठरवणार. त्याच्यानंतर तेच जर मी काय घेतलं, तेच जर मी स्ट्रिंग घेतली, स्ट्रेच्ड स्ट्रिंग घेतली, म्हणजे n इक्वल टू 1 अपॉन 2L अंडर रूट T बाय M जर घेतला तर n हा L शी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो. n हा L शी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो. स्ट्रिंग साठी n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू L. मग n1 मायनस n2 हे बिट्स येतात, ते जमतं तुम्हाला. ठीक आहे. आता इथे बघा, इथे जर आपल्याला काय दिली, वेवलेंथ दिली इन टर्म्स ऑफ वेवलेंथ. जर वेवलेंथ दिली λ1 अँड λ2 तर तुमचा n काय बिट्स असतात n1 मायनस n2, मग तो v बाय λ1 मायनस v बाय λ2. बरोबर. समजले का? चारही केसेस समजल्या का? चारही केसेस समजल्या का? इथली केस अशी आहे की n1 L1 इक्वल टू n2 L2 घेतो आणि n1 मायनस n2 बीट्स घेऊन n1 इक्वल टू बीट्स प्लस n2 करतो. याला चारही केस समजल्या का? (22) बघा, 22 म्हणजे बीट्सचे सगळे प्रश्न झाले. बघा 22. A sonometer wire is stretched by a tension of 40 Newton. मग पहिलं टेन्शन 40 न्यूटन हे टेन्शन आहे. सो T1 इक्वल टू 40 न्यूटन. A sonometer wire is stretched by a tension of 40 Newton. It vibrates in unison with a tuning fork of frequency 384 Hz. मग पहिली फ्रिक्वेन्सी दिली n1 इक्वल टू 384 Hz. How many number of bits get produced in 2 seconds? बीट्स काढायचेत पण बीट्स 2 सेकंड मध्ये विचारलेत. सुरुवातीला आपल्याला 1 सेकंड मधले येणार, बीट्स पर सेकंड येणार आणि मग त्याला आपण 2 ने मल्टिप्लाय करणार. हाऊ मेनी नंबर ऑफ बीट्स गेट प्रोड्यूस इन 2 सेकंड इफ द टेन्शन इन द वायर इज डिक्रीज्ड बाय so T2 is decreased by so 40 Newton minus चलता है, इंडिया है, सब चलता है. सो T2 इक्वल टू 40 न्यूटन मायनस 1.24 न्यूटन. मग 40 मधनं 1.24 जर गेले
तर 38.76 न्यूटन आलं. बरोबर. ओके. आता बघा परत तोच फंडामेंटल आहे जे आपण याला वापरलं होतं. म्हणजे हे आता हे पाचवं फंडामेंटल आलं. बघा फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काय आहे. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. n इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. सो n इक्वल टू 1/2L अंडर रूट टी बाय एम. मग n आणि टीचं कसं रिलेशन आहे. तर n इज, मला इथं कोणाविषयी बोलले, टी विषयी. इथं कोणाविषयी बोललेत, n विषयी. म्हणजे n काय आलं, n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी. n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी. बरोबर. n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी. ठीक आहे. आता डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे म्हणजे ज्याचं टेन्शन जास्त असणार त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असणार. आता या ठिकाणी काय आहे बघा, इथं असं दिलंय T1 इज ग्रेटर दॅन T2. याचा अर्थ N1 इज ग्रेटर दॅन N2. लॉजिक समजून घ्या. हे लॉजिक समजलं का. लॉजिक समजलं का. उलट लॉजिक आहे. समजलं का हे. हॅलो. लॉजिक समजलं का. बघा टेन्शन किती आहे, 40 न्यूटन T1 आणि T2 किती आहे, 38.76. ओके. मग आता बघा आपल्याकडे बीट फ्रिक्वेन्सी. सो बीट्स काय येणार, तर ते येणार N1 मायनस N2. N1 मायनस N2. बरोबर. बीट्स येणार N1 मायनस N2. ओके. पण आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी. म्हणजे काय, तर n अपॉन रूट टीचा रेशो काय येतो, कॉन्स्टंट येतो. बरोबर. इकडे बघा हे रूट टी खाली येतील ना, या ठिकाणचा रूट टी बाय एमचा रूट टी खाली येईल, n अपॉन रूट टी. मग N1 म्हणजे इथं बघा N1. हे लगेच नाही वापरायचं, असं नाही वापरता येणार. तर आपला n आणि हे दिलंय बघा. मग n अपॉन रूट टी इक्वल टू कॉन्स्टंट आहे. बरोबर. सो N1 अपॉन रूट T1 इक्वल टू N2 अपॉन रूट T2. मग N1 किती आहे, N1 384 आहे अपॉन रूट T1 म्हणजे रूट 40 इंटू रूट T2 येईल आणि इकडून N2 येईल. मग हा किती आहे, 38.76. 38.76. मग N2 काढायचा आहे, 384 गुणिले रूट 38.76. हे आता तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागेल. हे कॅल्क्युलेशन करावंच लागेल. अंडर रूट 38.76 डिवाइडेड बाय 40. इंटू 0.9844. मग यातनं N2 भेटेल. मग N2 किती आला, N2 किती आला, 378 हर्ट्स. N2 आला 378 हर्ट्स. मग बीट्स काढले, बीट्स आले N1 मायनस N2. 384 वजा 378, 78 आणि 6 म्हणजे 6 बीट्स आले. 6 बीट्स. पण हे 6 बीट्स काय आहेत, पर सेकंड आहेत. हे 6 बीट्स आहेत ते पर सेकंड आहेत. दिस इज पर सेकंड. मग 2 सेकंडमध्ये किती होणार, 6 गुणिले 2 म्हणजे 12 बीट्स आले. 12 बीट्स. प्रॉब्लेम समजला का. बीट फ्रिक्वेन्सीचे सगळे प्रॉब्लेम माझे संपलेले आहेत. बीट फ्रिक्वेन्सीचे सगळे माझे प्रॉब्लेम संपले. सॉल्व अनसॉल्व, क्वेश्चन बँक, MCQ सगळं संपलंय. बीट फ्रिक्वेन्सीचे सगळे क्वेश्चन संपले. आता मी बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन घेतो. कारण की ते 4 मार्कांना विचारलेलं आहे. एक्सप्लेन द प्रोडक्शन ऑफ बीट्स, डिड्यूस एनालिटिकली द एक्सप्रेशन फॉर बीट फ्रिक्वेन्सी.
Explain the production of bits. Explain the production of bits. Explain the production of bits. Explain the production of bits and deduce analytically the expression for bits frequency. ओके, एवढं डेरिव्हेशन झालं का आपण ब्रेक घेणार आहोत. पण आज ब्रेक नंतर नक्की भेटणार आहोत. मला पण जाणीव आहे तुमची पेपर आहे. तुमच्यापेक्षा जाणीव जास्त मलाच आहे. आणि अभ्यास करा. काय कोणाची मदत होईल, याची मदत होईल, त्याची मदत होईल, त्याचा पेपर बघून भेटेल, ह्याच्यामध्ये राहू नका. चला, प्रोडक्शन ऑफ बिट्स. प्रोडक्शन ऑफ बिट्स. बिट्स कधी तयार होतात? पहिली गोष्ट लक्षात घ्या की बीट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला n1 मायनस n2 आहे. बिट्स म्हणजे n1 मायनस n2. n1 मायनस n2 म्हणजे काय? स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज. स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज. वेन टू साऊंड वेव्स, ऐकून घ्या, फॉर्मेशन ऑफ बिट्स. एक्सप्लेन द फॉर्मेशन ऑफ बिट्स. एक्सप्लेन द फॉर्मेशन ऑफ बिट्स. When two sound waves traveling through the medium, when two sound waves traveling through the medium arrive at a point simultaneously, when two sound waves traveling through the medium arrive at a point simultaneously, then each wave produces its own displacement. Okay, and the resultant displacement is the vector sum of two displacements. That is called as superposition of waves. याला आपण काय म्हणतो? सुपरपोजिशन ऑफ वेव्स. सुपरपोजिशन ऑफ वेव्स जेव्हा होतात तेव्हा त्यांच्यापासून इंटरफरन्स तयार होतो. अँड द क्लासिकल एक्झाम्पल ऑफ इंटरफरन्स इज द फॉर्मेशन ऑफ बिट्स. ओके, सो व्हेन देयर इज सुपरपोजिशन ऑफ टू साऊंड वेव्स, when there is superposition of two sound waves having same amplitude traveling in same direction having same amplitude, same direction, same path, but having slightly different frequencies. That is very important. Having slightly different frequencies when interfere with each other forms the bits. When there is superposition of two sound waves having same amplitude, same direction, same path, but slightly different frequencies,
then the bits are produced. त्यावेळेस काय तयार होतं? Bits. बघा, when two sound waves traveling through the medium having same amplitude, same direction, same path, after superposition of waves produces bits. तुम्ही सुपरपोजिशन झाल्याशिवाय बिट्स तयार होऊ शकत नाहीत. कारण सुपरपोजिशन झालं का इंटरफरन्स होणार, आणि इंटरफरन्सचं एक्झाम्पल म्हणजे बिट्स आहेत. पण याच्यामध्ये हे कंटेंट आलं पाहिजे, सेम अँप्लिट्यूड, सेम डायरेक्शन, सेम पाथ, बट स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज. ओके, बट स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज. आता आपल्याला बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिव्हेशन घ्यायचं आहे. पार्ट झालं का? हे पार्ट झालं का? पार्ट झालं का? एकदम सिंपल लँग्वेज मध्ये म्हणा, वेन देअर इज सुपरपोजिशन ऑफ टू वेव्स having same amplitude, same direction, same path, but slightly different frequencies interfere with each other forms the beats. हे लास्टला मी जे सांगितलं असंच परीक्षेला लिहा. Whenever there is superposition of two waves having same amplitude, same path, same direction, but slightly different frequencies interfere with each other forms a beats. कारण याच्यामध्ये तिन्ही शब्द आले, सुपरपोजिशन, इंटरफिअर आणि बीट्स, बट स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज. ओके. ओके, आता टू साऊंड वेव्स आहेत. सो y इक्वल टू तुम्हाला माहिती आहे a साइन ओमेगा टी म्हणजे 2 पाय nt. सो y इक्वल टू a साइन 2 पाय nt. y इक्वल टू a साइन 2 पाय nt. बरोबर, y इक्वल टू a साइन 2 पाय nt. आता थोडी जागा सोडून लिहायचं बाळांनो, थोडी जागा सोडून लिहायचं किंवा पेन्सिलने लिहायचं बाळांनो. सो y इक्वल टू a sin 2 pi nt. So y1 n1 t, कारण सेम एम्पलीट्यूड आहे, सेम एम्पलीट्यूड आहे. y2 इक्वल टू a sin 2 pi n2 t. आता थोडी जागा सोडून का लिहिलं तर आपल्याला लिहायचं आहे टू साऊंड वेव्स a sin इथं 2 पाय, आतमध्ये 2 पाय t अपॉन कॅपिटल टी असतंय, टी अपॉन कॅपिटल टी मायनस एक्स अपॉन लॅमडा असतंय. बरोबर ना, मायनस एक्स अपॉन लॅमडा असतंय. मग तेच मांडलंय, मग या ठिकाणी लॅमडा 1 असतं, मग इथं T1 असतं. म्हणजे असं मांडायचं y इक्वल टू a साइन 2 पाय n1 t मायनस एक्स अपॉन लॅमडा 1. सो y2 इक्वल टू a साइन 2 पाय n2 t मायनस एक्स अपॉन लॅमडा 2. ओके, मग हे पहिलं इक्वेशन, हे दुसरं इक्वेशन असं लिहायचं. कसं म्हणणार? द डिस्प्लेसमेंट ड्यू टू ईच वेव्ह ॲट एनी इन्स्टंट ऑफ टाइम इज गिवन बाय द डिस्प्लेसमेंट ऑफ ईच वेव्ह. बघा, तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं आहे. आपलं हे इक्वेशन पार्ट आहे, मग त्यातला 1/t1 म्हणजे n1 झाला. मग आता काय म्हणायचं? फॉर द सिम्प्लिसिटी ॲट x इक्वल टू 0, फॉर सिम्प्लिसिटी x इक्वल टू 0, मग x इक्वल टू 0 घेतलं तर हे असं आलं, y1 इक्वल टू a साइन 2 पाय n1 t, y इक्वल टू a साइन 2 पाय n2 t. डेरिव्हेशन घेतो. इथपर्यंतचा पार्ट समजला का? पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे आपल्याला. असं काय करताय? मला काय, मी डायरेक्ट y इक्वल टू a साइन 2 पाय n1 t मांडला असता.
वाय इक्वल टू ए साइन 2 पाय एन टू टी मांडला असता आणि तुमचा 1 मार्क गेला असता. म्हणून तुम्हाला म्हटलं जरा जागा सोडून लिहा. ओके, किती जण ऑनलाईन आहेत रे? एक मिनिट, मला फोन येतोय. बोला ना. तारीख किती? 10 आहे ना. आज किती? 7, 8, 9 आहे मी. हो, नाशिक फाट्यापासून. हां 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 हां. ओके सर. हो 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 सर. ओके, ठीक आहे. ओके सर. ओके ओके. हो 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 सर. हो. ओके, सो y1 इक्वल टू ए साइन 2 पाय n1 टी, y इक्वल टू ए साइन 2 पाय n2 टी. आता काय आले बघा, सुपरपोजिशन ऑफ वेव्ज आहे. सुपरपोजिशन ऑफ वेव्ज आहे. सुपरपोजिशन ऑफ वेव्ज. मग काय होतं, ईच वेव्ह प्रोड्युसेस इज ओन डिस्प्लेसमेंट अँड द रिझल्टंट डिस्प्लेसमेंट इज द वेक्टर सम. मग रिझल्टंट डिस्प्लेसमेंट काय येणार, y इक्वल टू y1 प्लस y2. मग काय आलं बघा, ए साइन 2 पाय n1 टी प्लस ए साइन 2 पाय n2 टी. ओके, सो y इक्वल टू ए साइन 2 पाय n1 टी, y इक्वल टू ए साइन 2 पाय n2 टी. आता काय आलं, ए कॉमन घेतला तर काय आलं, साइन ऑफ 2 पाय n1 टी प्लस साइन ऑफ 2 पाय n2 टी या पद्धतीने आलं. ओके, आता मी वापरणार आहे साइन सी प्लस साइन डी. साइन सी प्लस साइन डी. मग साइन सी प्लस साइन डी म्हणजे साइन कंबाईन, साइन अँड कॉस. साइन अँड कॉस. सो 2 साइन सी प्लस डी अपॉन 2 कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2. ज्यांचं मॅथ नाही त्यांना हा फॉर्म्युला पाठच करावा लागेल. साइन सी प्लस साइन डी म्हणजे साइन कंबाईन, साइनचा साइन आणि कंबाईनचा कॉस. ओके, सो इट इज इक्वल टू वाय इक्वल टू ए. इथं काय आलं, 2 साइन बघा सी प्लस डी म्हणजे 2 पाय n1 टी प्लस 2 पाय n2 टी डिवायडेड बाय 2 कॉस ऑफ 2 पाय n1 टी मायनस 2 पाय n2 टी डिवायडेड बाय 2. डिवायडेड बाय 2. ओके, सो y इक्वल टू ए. इथं 2a करून टाकलं मी, हा 2 पुढे घेतला 2a. साइन ऑफ 2 पाय कॉमन घेतला, 2 पाय कॉमन घेतला, तिथे राहिलं n1 प्लस n2 अपॉन 2 इंटू टी इंटू कॉस ऑफ 2 पाय बाहेर घेतला, n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी. ओके, आता बघा y इक्वल टू 2a कॉस ऑफ 2 पाय
n1 minus n2 upon 2 into t into sine of 2 pi n1 plus n2 upon 2 into t. ठीक आहे. आता माझ्या फॉर्म्युल्यामध्ये नेहमी साईनच असतो. y इक्वल टू ए साइन ओमेगा टी, y इक्वल टू ए साइन ओमेगा टी, y इक्वल टू ए साइन 2 पाय n1 टी. त्याच्यामुळे साईन पाहिजे, त्यामुळे ही जी कॉस्टची टर्म आहे ह्या सगळ्या कॉस्टच्या टर्मला मी रिप्लेस करणार आहे कॅपिटल एनी. मी कॅपिटल एनी रिप्लेस करतोय. बघा कॅपिटल एनी रिप्लेस करतोय मी असं म्हटलं लेट कॅपिटल ए इक्वल टू 2a कॉस ऑफ 2 पाय इथं n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी. देअरफॉर y इक्वल टू a साइन 2 पाय n1 प्लस n2 अपॉन 2 इंटू टी. 2a राहिला. प्रॉडक्ट मध्ये येते बाळा, अय बाळा ते प्रॉडक्ट मध्ये एका इथं 2a लिहिला ना, हा 2a गुणाकारात आहे तन्वी, हा 2a साइन कॉस हे असं आहे 2a साइन कॉस हे गुणाकारात आहे. बरं झालं मी शिकवलं आत्ता, मी शिकवलं, नाही तर तू परीक्षेला तेच करून आली असती. ॲडिशन सबट्रॅक्शन आणि सबट्रॅक्शन मध्ये 2 प्रत्येकाला देतात. ओके, या पद्धतीने आलं. मग आता हे काय म्हणतंय, आता या ठिकाणी परत एक मी रिप्लेस करणार आहे. दिस n1 प्लस n2 अपॉन 2 इक्वल टू कॅपिटल n. सो n1 प्लस n2 अपॉन 2 इक्वल टू n. Therefore y इक्वल टू a साइन 2 pi nt. So y equal to a sin 2 pi nt. बरोबर. So this equation of a progressive wave having frequency n and amplitude a, the frequency n is the mean of frequencies n1 and n2. ठीक आहे, एवढं काय लिहायची गरज नाही. बरोबर. हे असं म्हणायचं, when after superposition of waves the resultant displacement is from this resultant displacement we conclude that after superposition of waves the final motion is also simple harmonic. परत एकदा फायनल मोशन काय आली, सिंपल हार्मोनिक. आता जो कॅपिटल ए घेतला होता त्या कॅपिटल ए विषयी आपल्याला लिहायचं आहे. बघा कॅपिटल ए काय आला होता, कॅपिटल ए आला होता 2a cos of 2 pi n1 minus n2 upon 2 into t. So capital A equal to 2a cos of 2 pi n1 minus n2 upon 2 into t. बरोबर. आता एकदा वॅक्सिंग साठी घ्यायचं, एकदा वॅनिंग साठी घ्यायचं. का वॅक्सिंग आणि वॅनिंग दोघं पण घ्यायचे, त्याचं कारण असं आहे की प्रॉब्लेम जो आहे तो 4 मार्क्सचा आहे. 4 मार्क्सच्या डेरिव्हेशन मध्ये वॅक्सिंग आणि वॅनिंग दोन्ही घ्यायचं. मग वॅक्सिंग म्हणजे काय, द इंटेन्सिटी ऑफ साऊंड इज मॅक्सिमम. सो ए इक्वल टू प्लस मायनस 2a घेतला. आणि वॅनिंग मध्ये काय घ्यायचं, द इंटेन्सिटी ऑफ साऊंड इज मिनिमम. सो ए इक्वल टू 0 घेतला. बरोबर. ओके, मग 2a कॉस ऑफ 2 पाय n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू प्लस मायनस 2a. 2a ला 2a कॅन्सल झाला. सो कॉस ऑफ 2 पाय n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू प्लस मायनस 1. मग काय आलं बघा, 2 पाय n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ प्लस मायनस 1. साइन 0 0 साइन 91 असतो, म्हणजे कॉसला 0च असणार. मग 0 येणार, 180 म्हणजे पाय येणार, मग 2 पाय येणार, मग 3 पाय येणार, मग 4 पाय येणार, डॅश डॅश. 2 पायला 2 पाय कॅन्सल झाले, प्रत्येकाचा पाय गेला. 2 पायने प्रत्येकाला डिवाइड करा. सो n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू 0 अपॉन 2 पाय 0, पाय अपॉन 2 पाय 1/2, 2 पाय अपॉन 2 पाय 1, 3 पाय अपॉन 2 पाय 3/2, 4 पाय अपॉन 2 पाय 2. ओके,
मग याच्यावरनं बघा टी काय आला, हे 2 ने इकडे मल्टिप्लाय करा, 2 × 0 0, 2 × 1/2 1, 2 3 आणि 4. ओके, n1 - n2 इंटू टी इक्वल टू एवढा. मग टी इक्वल टू काय येणार, 0/n1 - n2 0, 1/n1 - n2, 2/n1 - n2, देन 3/n1 - n2. आणि ह्या लागोपाठच्या दोघांसाठी जर डिफरन्स घेतला, लागोपाठच्या दोघांचा डिफरन्स जर घेतला तर काय येणार, 1/n1 - n2. मग डेल्टा टी, द टाइम डिफरन्स, द टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह मॅक्झिमा, द टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह मॅक्झिमा, फायनल मायनस इनिशियल, हा फायनल आहे, हा इनिशियल आहे, म्हणजे काय आला 1/n1 - n2. हा टाइम इंटरवल आहे, म्हणजे बीट फ्रिक्वेन्सी काय येणार, याचा रेसिप्रोकल n1 - n2. आता सेम मी पुढचं लिहिणार आहे, म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजून जाईल. बघा 2a कॉस ऑफ, ही टर्म वरती चालती 2π n1 - n2, 2a cos of 2π n1 - n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू 0. आता 2a तिकडे जाऊन 0 आला, सो कॉस ऑफ 2π n1 - n2 अपॉन 2 इंटू टी इक्वल टू 0. आता कॉस तिकडे जाऊन 0 होणार, कॉस इनवर्स 0, कॉस इनवर्स 0, मग 90 असतं, 90 आणि 270, सो 2π n1 - n2 अपॉन 2 इंटू टी, म्हणजे इथं काय येणार π/2, त्याच्यानंतर येणार 3π/2, त्याच्यानंतर येणार 5π/2, त्याच्यानंतर येणार 7π/2 अँड सो ऑन. पाय कॅन्सल झाले, पाय कॅन्सल झाले, पाय कॅन्सल झाले, पाय कॅन्सल झाले, पाय कॅन्सल, 2 2 2 2 कॅन्सल. म्हणजे काय आलं बघा, 2 × n1 - n2 इंटू टी इक्वल टू, इथं 1 आला, इथं 3 आला, इथं 5 आला, इथं 7 आला. परत n1 - n2 इंटू टी इक्वल टू 1/2, 3/2, 5/2, 7/2 आला. ओके, मग टी काय येणार बघा, 1/2 टाइम्स n1 - n2, 3/2 टाइम्स n1 - n2, 5/2 टाइम्स n1 - n2 अँड सो ऑन. आता यांचा डिफरन्स घ्या, डिफरन्स डेल्टा टी इक्वल टू 3/2 n1 - n2 मायनस 1/2 n1 - n2, so 3 - 1/2 n1 - n2, so 2/2 n1 - n2, so 1/n1 - n2, दिस इज डेल्टा टी. मग त्याचा जर रेसिप्रोकल घेतला तर काय होणार, n1 - n2. ओके, डेरिवेशन समजलं का? व्हेरी इम्पॉर्टंट डेरिवेशन, व्हेरी इम्पॉर्टंट डेरिवेशन. समजलं का सांगा पटकन, म्हणजे आपल्याला जेवायला तुम्हाला आणि मला. मॅथवाल्यांना हे जरा थोडं सोपं जाणार, इझी हँड आहे मॅथवाल्यांसाठी. ओके, आपण जेवण करूया आणि 9:35 भेटूया, 9:35 आपण भेटू, 9:35. आता एक लक्षात घ्या, मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स सेकंड लेसन एकदम ओके, त्याच्यात कसलंही टेन्शन नसलं पाहिजे सेकंड लेसनमध्ये. त्याच्यानंतर तिसरा लेसन कायनेटिक थेरी ऑफ गॅस अँड रेडिएशन एकदम ओके. त्याच्यानंतर काल आपण थर्मोडायनामिक्स एकदम ओके घेतला आणि आज मेकॅनिकल प्रॉपर्टीज घेतोय. राहिलाय फक्त ऑसिलेशन, जो तुम्हाला ऑलरेडी चांगला येतोय. ओके, ठीक आहे. रोटेशनल डायनामिक्स पण घेतलाय मी रिव्हिजनला. ठीक आहे, उद्या परवा चांगला अभ्यास करा, उद्या परवा चांगला अभ्यास करा. ठीक आहे, आज आपण हे संपवणार आहोत. परत भेटूया 9:35. बाय बाय. हॅलो.